आम्ही बदलापूर ईस्टलाच घर बघतोय मम्मीसाठी. आ जाओ बॉस दिखा दो. पण फक्त एसी आम्ही घेऊन जाणार. आमने सामने आल्यावर व्ह्यूअर साठी कमी करणार ना. तर आम्ही का बदलापूरला आलो समजलं असेल ना तुम्हाला. मत या आता मी कुठे आलोय तुम्हाला दाखवू थोड्या वेळातच. आम्ही का आलोय, कुठे आलोय, कसं आलोय, कशाला आलोय आणि कोणासाठी आलोय. मी अर्जंट मध्ये आलोय. हो अर्जंट केसेस. खुशी तो देखो. आवडलं तुम्हाला? बघितलं सर्व? किती फ्लॅट बघितला? 3-4 फ्लॅट बघितले? 3 फ्लॅट बघितले. त्यामधले 2-3 विकत घेतलात? प्रोग्रेस बघूया. प्रोसेस आहे अजून. पायचा पट्टा नाही निघाला ना? आईची छत्री बघा, 4 जण राहते. आता आम्ही रूम बघायला गेलेलो, म्हणजे फ्लॅट बघायला गेलेलो मम्मीसाठी. बदलापूरला आहे आपण आता, आणि म्हणजे रेंटवर घ्यायचं आहे, तर त्यासाठी आम्ही बघायला गेलेलो. बरं, तर असं फायनल वगैरे काय अजून केलं नाही आहे. 2-3 फ्लॅट्स बघितले. आता जरा नंतर रात्री पूजाशी डिस्कशन करून वगैरे ठरवू काय ते कसं किती. छान आहे. हां, एक आम्हाला आवडला आहे त्यामधला. आता बघू पुढे प्रोसिजर काय होते ती. अच्छा, तुम्ही म्हणजे इकडे पण तुम्ही रेंटवरच होतात का? नाही हा आमचा स्वतःचा आहे. स्वतःचा. आणि मम्मीला कसं जरा चेंज पाहिजे आता, म्हणजे बरेच वर्ष झाली आता. 20 वर्ष झाली आम्हाला. 20 वर्ष या फ्लॅटमध्ये. हां, 2003ला आलेलो आम्ही इकडे. आणि ते कसं जिने चढायचे आहेत ना. आणि कसं मम्मीला चेंज पाहिजे जरा आता, म्हणून आम्ही दुसरीकडे बघतोय रेंटवर. चेंज बनवून. आणि हा पण रूम आम्ही रेंटने देणार. चांगलं आहे. मग हा रेंटने दिला की तिकडे रेंटने घेऊ शकता तुम्ही. हा कॉन्सेप्ट आहे ना. फक्त म्हणजे आता जरा बदल पाहिजे. इकडच्या इकडे, तिकडे कसं आता वॉकिंग बिकिंगसाठी बाहेर जाऊ शकतात. तिकडे कशी मोठी सोसायटी कॉम्प्लेक्स आहे. तिकडे सेफ आहे सर्व आहे ना, सिक्युरिटी आहे. दरवाजाच्या बाहेर पण आपण वॉकिंग करू शकतो. वॉचमॅन आहे जास्त, सर्व सोयीस्कर आहे. आपण छान ग्रीनरी. मम्मीला आधीपासून इच्छा होती. तरी तुम्ही काय इच्छा व्यक्त केली, म्हणजे काय असं बोलला तुम्ही? मला निसर्गात राहायचं. इथे झाडं झुडपं भरपूर आहे, ग्रीनरी आहे. माझं मॉर्निंग वॉकिंग होईल. बरोबर. आणि गार्डन वगैरे गार्डनमध्ये फिरेन. म्हणजे माझं जे म्हातारपण आहे ना, ते मला असं सुखासुखी घालवायचे. बरोबर. निसर्गात. दॅट्स वाय आय एम सर्चिंग दिस प्लेस. आणि आता बघायला गेलो ते कुठे बघायला गेलात? बदलापूरमध्येच गेलेलो आपण.
हां हां ईस्टला, बदलापूर ईस्टला. पण ते आम्ही रिव्हील नाही करणार कुठे, ते आम्ही तुम्हाला दाखवू नंतर. आम्ही पण जरा- घेतल्यानंतर आम्ही दाखवू. बरोबर आहे. फायनल होऊ दे, Final मग दाखवूया आम्ही. पहिलं आपल्याला तरी बरोबर वाटलं पाहिजे ना सर्व घ्यायला. आता किती बघितलं तुम्ही फ्लॅट? 4 बघितले, 3 बघितले ना. तीन बघितलेत ना. आणि अगोदर मी पाहिलेले 2 असे, पण ते मला काय एवढं काही खास नाही वाटलं. पण आता 3 पैकी कोणता असा पण आवडलेला आहे तीनपैकी आता? मला एक फार आवडलाय. एक आवडलाय. हो, छान आहे तो. बघू आता काय होतं. मोठी गॅलरी वगैरे सगळं छान आहे. व्ह्यू पण चांगला आहे. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. थँक्यू. सर्व स्लो गाडी आमची नेहमीची, हां. मम्मीची. तर मला काय बोलायचं आहे की आता मी बदलापूर ईस्टलाच घर बघतोय मम्मीसाठी. तर तुम्हाला पण म्हणजे काय आयडिया असेल अजून कुठे चांगलं आहे जिथे सिक्युरिटी असेल, गार्डन असेल, असं कॉम्प्लेक्समध्ये घ्यायचं आहे. तर Garden तुम्हाला पण असेल. काय आयडिया वगैरे असेल ना तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. एरिया, बिल्डिंगचं, सोसायटीचं नाव वगैरे सगळं. पण बदलापूरलाच पाहिजे हां, ना? पण बदलापूर ईस्टला पाहिजे, वेस्टला पण नको. बदलापूर ईस्टलाच पाहिजे असं. चला ह्याच्यात मी तुमचं अजून क्लिअर करून देतो. फक्त 1 BHK हवं आहे. हां, 2 ठीक आहे, 2 BHK नको. तर कारण की कशी मम्मी एकटी राहणार आहे आणि 2 BHK म्हटलं की साफसफाई खूप येते. म्हणजे ती एकटीच आहे म्हणून जरा मोठी फॅमिली वगैरे काय असतं तर 2 BHK वॉज ओके. रिक्वायरमेंट 1 BHK पाहिजे. फक्त बदलापूर ईस्टमध्ये पाहिजे हो. आणि ग्रीनरी असेल तर आवडेल अजून, हां, है ना. हां. आणि जर आमचं सेट झालं तर आम्हाला हा घर सुद्धा रेंटवर द्यायचा आहे. हो. मी सांगेल जर त्यांनी नवीन घेतला तर आमच्या सबस्क्रायबरकडून आम्ही तुम्हाला भाडं लगेच मिळवून देऊ. हा घर रेंटवर हवा असेल तर आपले सबस्क्रायबर येतील इकडे राहायला. कोणाला तरी हवंच तुम्ही असेल. द्यायचंच आहे हा, आम्हाला. घर पण कारण की खूप छान आहे. आपले व्ह्युअर्स पण थोडा हेल्प करू शकतात. हे घर पण आपल्याला आवडतं. म्हणजे त्यांचं तू भाड सेल्फीमध्ये बोल ना. म्हणजे ह्यांना कसं भाड्यामध्ये प्रॉब्लेम नाही होणार. जर तुम्हाला द्यायचं असेल तुम्ही लगेच सांगा. आपल्या व्ह्युअर्सला आपण सांगू, ते लगेच तुम्हाला भाडा मिळवून देऊ. आम्ही हो. तुम्हाला भाडा मिळवून देऊ. तेच. म्हणजे तुमचा गॅप जर नाही असं होणार. तुम्ही पण शोधत असाल रेंट मध्ये बदलापूर ईस्टला आणि स्टेशन इकडनं ऑटोनी फक्त 8 मिनिटावर आहे. हा मम्मी, हो. युट्यूबवर जावई होईल तर काहीतरी फायदा होईल तुम्हाला. मग आणि कसं मम्मीला फक्त चेंज हवाय, सोसायटी जरा पाहिजे, म्हणजे एक्स्ट्रा म्हणजे गोष्टी पाहिजे तिला, म्हणून आम्ही चेंज करतो. आपले कितीतरी व्ह्यूवर बदलापूर ईस्टला आहे. मीटअपला किती आले होते. हो. तुम्ही मीटअपचा ब्लॉग बघा, खूप गर्दी झाली होती. तुम्हाला लिंक देतो. त्यांच्यामधल्या कोणाला जर आयडिया असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हो, आणि माझ्या या घरी खूप पॉझिटिव्हिटी आहे, खूप चांगलं आहे. तुम्ही आलात ना जर बघायला, जर तुम्ही पहिलं interested घ्या असाल- तरी. हा ते तर घेऊ, पण तुम्ही जर इंटरेस्टेड असेल ना तर मी जस्ट एक बोलते की हा घर खूप चांगला आहे. खूप चांगलं, आम्हाला तर आवडलं. मला तर आवडतं. आम्ही 2023 पर्यंत म्हणजे 2020 किती 2003 पासून आलोय आम्ही इकडे. आम्ही कधीही रेंटने दुसरीकडे गेलो नाही किंवा काहीच नाही. हा घर आता पण आम्हाला सोडावंसं असं वाटत नाही, पण फक्त मम्मीला चेंज हवाय, आम्ही पण ट्राय करतोय म्हणून आम्ही घेतोय असं आहे. ते तुम्हाला भेटायचं दुसरं घर मिळायच्या अगोदरच इकडे रेंटला पैसे लावतील तुम्हाला. पहिलं तुमचं ठरवा, आपण ठरवूया सर्व. चालेल. अजून एक डाऊट आहे, ह्या एरियांचे रेंट सिस्टमचं आम्हाला माहीत नाही. माझ्या हिशोबाने जर मी हा घर बघितला ना तर माझ्या हिशोबाने हा मला 8-10 हजारपर्यंत असं वाटतो. तर 10,000 नाही, ह्याचं तुम्ही रेंट किती सांगता किती? आणि 8,000 8पर्यंत. आमचं घर तेवढं आहेच, लकी आहे. 8,000 पर्यंत रेंट. आणि चांगलं आहे अजून, मस्त आणि केलेलं आहे. एरिया किती आहे तुमचा? आणि आम्ही काय फर्निचर आम्ही नेणार नाही, इथेच ठेवणार. म्हणजे हे फर्निचर तुम्ही ठेवणार आहे ना? ठेवणार. हो. मग हे फर्निचर तुम्ही यूज करू शकता है ना, ठेवायला काहीतरी आतमध्ये ठेवायला. आणि मागे डिपॉझिट किती असतो या एरियाचं, या बिल्डिंगचा डिपॉझिट किती असेल? 50,000 असतो? नाही 50 नाही 40 पर्यंत. 40,000. 40,000 आणि भाडा किती? 8,000 8,000. काय नेगोशिएबल होऊ शकतं कमी जास्त? होईल, बोलूया आपण. होईल, आमने सामने आल्यावर होईल ना. व्ह्युअरसाठी कमी करणार ना? व्ह्युअरसाठी कमी करणार. फक्त तुम्ही या, बोला आम्हाला कमेंटमध्ये जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर, मग आपण बोलू पुढचं काय. मग 8,000 भाडा, 40,000 डिपॉझिट, हे आपण डिक्लेअर केलंय. हो. बसल्यावरती फॅमिली बघून, माणसं बघून सर्व हे करू. आणि एरिया किती इकडचा? हा माझा 5-35 आहे. 5-35 हा, म्हणजे हा मोठा चांगला 1 BHK झाला है ना. आणि इंडियन वॉशरूम आहे आणि आंघोळीचं वेगळं आहे. हा, त्यांनी नाही बघितलं त्यांना, हॉल आहे, किचन आहे. ज्यांनी नाही बघितलं त्यांना टूर देते असंच जरा. हा चालेल. हा घे, हा कॅमेरा मी काजलला दिला. हा बघा, हा स्पेशियस. तुम्हाला मी स्वतःहून सांगतो, असं बायकोचं माहेर आहे म्हणून नाही सांगत आहे. स्पेशियस आहे एकदम. हॉल एकदम स्पेशियस, एवढा मोठा हॉल आहे ना. तुम्ही जर याल पण ना इकडे बघायला तेव्हा तुम्हाला समजेल की रूम कसं आहे वगैरे. ते खूप स्पेशियस आहे, पॉझिटिव्ह वाटतं. आणि आम्ही पेंट पण, हा किती वर्ष झाली आपला पेंटला? हे दोनच झाले.
तीन म्हणजे new 3 paint वर्ष समजा तुम्ही. 3 वर्ष झाली आहेत. पूजाच्या लग्नाच्या हा अगोदर 3 वर्ष आणि जरा ह्यांनाच अशी विचारूया झाली. आपण कुठे तुम्ही ठोकम ठोके नाही, असं आमच्या काही इथे केलंय? खिळे बिळे तुम्हाला नाही दिसणार. जे काय आम्ही स्टार्टिंगलाच हे हा फक्त हे फ्रेमचा जो हा एरिया आहे ना पाच frame मारले तेवढाच. तेवढेच. बाकी हो. आता तुम्हाला इकडे समजेल तर आम्ही का बदलापूरला आलो समजलं असेल ना तुम्हाला. तर हा बघा इकडे आपला मेन डोर स्टार्ट होतो. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आधी पण आपण होम टूर दिलेली. दिलेली. हा तर मी ह्या व्हिडिओमध्ये पण परत तुम्हाला एकदा दाखवते. इथे बघा आपला मेन डोर येईल. मी इथे उभी राहते अशी. हा बसलाय ओंकार इकडे. हा आपला लिव्हिंग एरिया ही आहे. मोठी एरिया आहे. हा आणि हे बघा हा जो फर्निचर आहे ना तो आम्ही घेऊन नाही जाणार, तो आम्ही इकडेच ठेवणार आहे. आणि फक्त इकडे फ्रेमवर्क आहे तिकडेच फक्त ड्रिल्स आहेत, बाकी कुठेच नाही आहे. ते मम्मी बसली. आपला विंडो आहे. हे बघा विंडो बाहेरचा व्ह्यू पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा असं मस्त सोसायटीच आहे आपली पण ही पूर्ण. आणि रजिस्टर्ड सोसायटी आहे मेन तर. आणि हा आपला किचन. मी लाईट लावते. हा बघा हा आपला किचन. हा आपला वॉशरूम. मोठासा असा वॉशरूम आहे इथे. वॉशरूम पण एकदम मोठा आहे, म्हणजे असं तुम्हाला व्हिडिओमध्ये जर असं छोटं वगैरे काय वाटत असेल पण असं नाही आहे. वॉशरूम आपला मोठा आहे. आणि हा बघा हा पॅसेज आहे आपला. इथे आपला हॉल, इकडे आपला वॉशरूम आणि इकडे आपला किचन. तर हा आपला पॅसेज आहे बेडरूम आणि वॉशरूमसाठी जायला. हा बघा आपला इंडियन टॉयलेट आहे. म्हणजे आमच्या या बिल्डिंगमध्ये सगळ्यांना इंडियन टॉयलेटच आहे. आणि हा आपला बेडरूम. ये हमारा देखो, ये हमारा है बेडरूम. इधर देखो, इधर देखो, उधर तो हाथ ही नहीं पहुंचता, इतना यहाँ बड़ा उधर है. देखो, इधर भी आपका हाथ टच नहीं होएगा. आणि ना तुम्हाला व्हिडिओमध्ये पण बघा एकदम ब्राईटनेस दिसत असेल, कारण की आम्ही पेंट पण जो असा मारलाय ना त्यांनी पेंटचा रिफ्लेक्शन एकदम ब्राईट येतो. लाईट सटल कलर आहे एकदम. खूप मस्त आहे. बेडरूम तर खूप छान आहे. आ जाओ बॉस, दिखा दूंगा. ये देखो, पण फक्त एसी आम्ही घेऊन जाणार हा. कितना बड़ा एसी आमचा window है, घेऊन देखो. जाणार. हवा देखो, हो. सामने सामने देखो. पार्किंग है इधर, फुल पार्किंग है. हा पार्किंग पण आहे. हे बघा. आणि तुमचा स्वतःचा एसी पण असेल ना तर तुम्ही कंप्रेसर इकडे ठेवू शकता. आम्ही पण कंप्रेसर तिकडे ठेवला आणि आपला एसी वर आहे, तो एसी आम्ही साथ घेऊन में जाणार. आप उसके साथ ही आपको ये आर्ट, बॉल आर्ट फ्री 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 फ्री. हो, तुम्ही नो बरोबर. चार्जेस चार्जेस चार्जेस. आणि इथे बघा त्यासोबतच जर तुम्हाला हे कपाटा हवी असतील तेही आम्ही नाही, कपाट मी घेऊन जाणार आहे. कपडे कुठे ठेवणार आहे मी. चला. आणि हे बघा हा जो एरिया आहे ना हा इथे तुम्ही तुमचं सामान वगैरे ठेवू शकता. एकदम क्लीन आहे. म्हणजे स्वच्छता मम्मी खूप करते. एकदम क्लीन आहे. हे बघा तुम्हाला आता पण दिसेल कुठे काहीच असं डागविग नाही वॉलमध्ये, काय नाही. एकदम तर क्लिअर आहे. पटकन कमेंट बॉक्स मध्ये सांगा आणि हा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, सर्व दाखवलेला आणि आहे बॉस. तुम्ही तुमच्या रिलेटिव्हला पण शेअर करा. जर कोणी बदलापूरमध्ये आहे, त्यांचा रेंटवर म्हणजे रेंटमध्ये घ्यायचं आहे त्यांना, किंवा ते दुसरीकडे रेंटनी आहे, तिकडचं म्हणजे संपतं बोलतात ना ते ड्यू संपतं ना रेंटचं, चला, तुम्हाला एका- दुसरीकडे बघायचं असेल वगैरे तर तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला सांगा. फ्लोर आणि थर्ड आपल्याला- फ्लोर हा. 3 माळ्याचीच बिल्डिंग आहे आणि थर्ड हो. फ्लोर वरती आहे. व्ह्यू चांगला आहे आपला वरती. आणि वर टेरेस पण आहे. तुम्ही टेरेस मध्ये पण वॉकिंगला वगैरे जाऊ शकता. वर टेरेस मध्ये टेरेस पण फंक्शन आहे करू आपलं. शकता. थोडेसे हो. पैसे 500 रुपये देऊन काहीतरी फंक्शन होतं ना, 1000 रुपये पर 1000 डे. रुपये देऊन function. हा फंक्शन सुद्धा तुम्ही स्वतःच करू शकता. तर आपल्या टेरेसला पण पूर्ण रूफ आहे, म्हणजे असं काय प्रॉब्लेमच नाही. मंडप बिंडप टाकायचं पण एवढं आ टेन्शन जाओ नाही. बॉस, आ जाओ. आता काय काय दाखवत आहे हे बघा. इकडे हा डोर आहे ना हा मी पेंट केलेला. हा तर मस्त तुम्हाला डोर पण मिळेल असा. आणि इकडे हे कपडे सुकवायचं आम्ही दोरी लावून ठेवले. हे तुम्ही असं इथे कपडे वगैरे सुकवू शकता असं आहे. तर बॉसला विचारा, मेन बॉस. मग आम्ही दाखवलंय आता हा. आपलं घर दाखवलंय आपण त्यांना. आता ते आपल्याला कमेंट करतील जर कोणी इंटरेस्टेड असेल तर. बरोबर. ठीक आहे. कमेंट करून नक्की सांगा. काय बोलायचं, आ जाओ बॉस, दिखा दूंगा बोल, दिखा दूंगी बोल. असं बोल. आजा बॉस दिखा दूंगी बोल. आज बॉस दिखा दूंगी. चला बाय बाय. आमची बडबड थांबणार नाही. बाय बाय. बाय बाय.